Class 8 Standard Subject English Unit 3 3.1 Why Poem Warming Up Chit Chat. Dear students, today we learn warming up chit chat activity. Question 1. Why do we ask questions? आपण प्रश्न का विचारतो असा प्रश्न विचारलेला आहे. Answer is it develops the curiosity and so we ask questions to get information and gain knowledge. Question 2. Do we get answers to all questions? प्रश्नाचा अर्थ असा होतो, आपल्याला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतात का? Answer is most of the time we get answers to all questions, but sometimes we do not get an answer if our question is confusing, difficult, or illogical. Question 3. How are questions useful in our life? प्रश्नाचा अर्थ असा होतो, आपल्या आयुष्यात प्रश्न कसे उपयोगी असतात? Answer is it helps to gain information and knowledge. It also helps us to make someone speak and start conversation. Question 4. Do we think critically without questions? Without questions. प्रश्नाचा अर्थ असा होतो, प्रश्न नसतील किंवा प्रश्न आपण विचारले नाहीत तर आपण बारकाईने विचार करतो का? Answer is if someone puts question in front of us, we start thinking critically before answering. We never think critically unless and until questions are asked. Question 5. Which 5 WH words are used to frame questions? प्रश्नाचा अर्थ असा होतो, प्रश्न तयार करण्यासाठी कोणते 5 WH ने सुरू होणारे शब्द वापरले जातात? Answer is WH words like what, where, when, why, and how are used to frame questions. Activity first. Many why questions of your childhood must have been answered by now. Yet you may want to know the why of many facts. Write down 5 such questions based on reason or cause. प्रश्नाचा अर्थ असा होतो, तुम्हाला लहानपणी का म्हणून पडलेल्या अनेक प्रश्नांची उत्तरे आतापर्यंत मिळाली असतीलच, तरीही अजूनही काही का ची उत्तरे तुम्हाला जाणून घ्यायची असतील असे कारण असलेले 5 प्रश्न लिहा असा प्रश्न आहे.
Answer is, first question is, why do penguins live only in polar region? Second question, why do we study English? Third question, why is there no ice in desert? Fourth question, why can't the sea see? And last question, why did you go to Aurangabad? Activity second, insert the proper question words to complete the questions to get the expected answer given in the bracket. How, when, where, what, who, whose, which, why. प्रश्नाचा अर्थ असा होतो, कंसात अपेक्षित उत्तर मिळवण्यासाठी दिलेल्या पर्यायातून योग्य प्रश्नार्थक शब्द वापरून प्रश्न पूर्ण करा. फर्स्ट क्वेश्चन, is the capital of महाराष्ट्र आणि ब्रॅकेटमध्ये आन्सर दिलेला आहे मुंबई. मुंबई हे उत्तर येण्यासाठी कोणता प्रश्नार्थक शब्द आपण वापरला पाहिजे? आन्सर इज व्हॉट. व्हॉट इज द कॅपिटल ऑफ महाराष्ट्र? महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती आहे? आणि उत्तर येईल मुंबई. सेकंड क्वेश्चन, इज युअर स्कूल लोकेटेड? आणि ब्रॅकेटमध्ये आन्सर दिलेला आहे ऑन एस-बी रोड. या ठिकाणी आपला आन्सर राहणार आहे ते म्हणजे वेअर. वेअर इज युअर स्कूल लोकेटेड? अँड आन्सर इज ऑन एस-बी रोड. थर्ड क्वेश्चन, इज युअर एक्झामिनेशन गोइंग टू बिगिन? Answer is when. When is your examination going to begin? आणि या प्रश्नाचं उत्तर काय होईल? नेक्स्ट मंडे. क्वेश्चन 4, डज द ओल्ड मॅन वॉक? आपलं उत्तर आलं पाहिजे स्लोली. यासाठी प्रश्नार्थक शब्द कोणता वापरायला हवा? येस, हाऊ. हाऊ डज द ओल्ड मॅन वॉक? आणि त्याचं उत्तर येईल स्लोली. क्वेश्चन 5, कलर इज युअर फेवरेट? आन्सर इज विच. विच कलर इज युअर फेवरेट? आन्सर इज ब्ल्यू. नेक्स्ट क्वेश्चन, टीच यू इंग्लिश? आणि आन्सर आपलं आलं पाहिजे मिस अश्विनी पाटील. तर या ठिकाणी प्रश्नार्थक शब्द म्हणून हू हा प्रश्नार्थक शब्द वापरायला हवा. हू टीच यू इंग्लिश? क्वेश्चन 7, आर यू लेट टू स्कूल? या प्रश्नाचं उत्तर ब्रॅकेटमध्ये दिलेलं आहे. माय बायसिकल गॉट पंक्चर ऑन माय वे टू स्कूल. तर हे उत्तर येण्यासाठी प्रश्नार्थक शब्द आपल्याला वापरावा लागेल, तो म्हणजे व्हाय. व्हाय आर यू लेट टू स्कूल? तुला शाळेत येण्यासाठी उशीर का झाला? नेक्स्ट क्वेश्चन 8, पेन हॅव यू बॉरोड?
आणि या ठिकाणी ब्रॅकेटमध्ये उत्तर दिलेलं आहे अमन्स पेन, अमनचा पेन. तर हे उत्तर येण्यासाठी अपेक्षित प्रश्नार्थक चिन्ह शब्द म्हणजे whose. Whose pen have you borrowed? Answer is Aman's pen.